प्रधानमंत्री राजीव गांधी और कांग्रेस नेता राहुल गांधी की सभी महिलाएं सम्मान करती हैं। आंगनवाड़ी कार्यकर्ताओं ने राज्य भर में विरोध प्रदर्शन का आह्वान किया है। सोलापुर में आंदोलन का आज दूसरा दिन है। उस समय कांग्रेस विधायक प्रणीति शिंदे ने आंदोलन का दौरा किया था और वह उस समय बोल रही थी, यह सरकार गरीबों की सरकार नहीं है, महिलाएं भी नहीं है, महिलाओं को नीचा करके मत देखा जाए, ये सरकार है जो महिलाओं के साथ अन्याय कर रही है। इंदिरा गांधी की कांग्रेस विधायक प्रणीति शिंदे ने विश्वास जताया है कि कांग्रेस हमेशा आपके साथ है। बाइट प्रणीति शिंदे। सिलेंडर महाग झाले, रेशन दुकानात माल मिळत नाही, एवढे सगळे कष्ट करून तुम्ही कशी कशी करी कसं बसत तरी ते घर चालवता आणि दोन वेळेची चूल देता, आणि म्हणून सूर्यवाणी जी म्हणाले प्रमाणे या सरकारला हे सरकार गोरगरिबांचे सरकार नाहीये, महिलांचं तर नाहीच नाही, महिलांकडे तुच्छ नजरेने बघणार हे सरकार आहे, महिलांवर अन्याय करणारे सरकार आहे, म्हणजे तुम्हाला न्याय मिळून देणं तर दूरची बात आहे। अशा वेळेस काँग्रेस शिवाय वाली नाही आहे। इंदिरा गांधीची काँग्रेस, सोनिया गांधीची काँग्रेस ही सदैव तुमच्या सोबत आहे, कारण का महिलांचे विषय हे महिलांनाच माहिती असतात। तुम्ही दोन मिनिटं विचार करा, राजीव गांधी आणि राहुल गांधी जेव्हा चालतात तेव्हा सगळ्या महिला त्यांना मिठा मारतात किंवा त्यांच्या जवळ जातात, त्यांच्याकडे धाव म्हणून बघतात, म्हणजे आपले नेते राजीव गांधींचा जीव त्यामुळेच गेला, कारण त्या एका महिला आली आणि तिला एका भावासन्मान देखील मारला। आता पण भारत जोडो यात्रेमध्ये राहुल गांधीजी चालत होते तेव्हा वयस्कर महिला, तरुण महिला त्यांना येऊन एक भावासन्मान, वडला सन्मान, मुला सन्मान देखील मारला। दोन मिनिटं विचार करा, मोदीजी जेव्हा चालताना कोणाला मिठी मारायची हिंमत कधी होती का? लगेच काहीतरी तुमच्याबद्दल बोललं जाईल। म्हणून हा फरक आहे काँग्रेसमध्ये आणि दुसऱ्या पक्षात। आता मला पक्षाबद्दल बोलायचं नाही, पण मला एवढं सांगायचं की महिलांचा आदर करणारा हा एकमेव पक्ष हा काँग्रेस, आणि त्यांच्याकडे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा, म्हणून हे कधी विसरू नका की मी तुमच्या सोबत आहे आणि पक्ष पण पूर्णपणे तुमच्या सोबत आहे। आमदारांना ठेवून तुमचा नेता आम्ही विधिमंडळात लावणार आणि तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण करणार, म्हणजे करणार आम्ही तुम्हाला शब्द देतो। म्हणजे सध्या काही पक्ष आहे हा फक्त अदानीचा पक्ष आहे, एका दिवसात तो अदानीकडे पैसे येतात आणि तुमच्या खात्यातले पैसे जातात, असं कसं होतं? पण काळजी करू नका, जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुमचं अस्तित्व असणार आहे, नाही तर हे लोक दोन मिनिटात तुम्हाला पिसून टाकण्याच्या षडयंत्रात। पण काळजी करू नका, तुमची बहीण तुमच्यासोबत आहे, तुमचा भाऊ तुमच्यासोबत आहे, तुमची बहीण तुमच्या भावासोबत आहे, आणि तुम्हाला तुम्ही आजपर्यंत जेवढे कष्ट केले त्या कष्टाची चीज होणारच। नेहमी अंगणवाडी सेविकाला वाटतं की मी एवढं करते पण माझी जाणीव कोणाला नाही, माझी नोंद कोणी घेत नाही, पण काळजी करू नका, आम्हाला माहिती आहे की तुम्ही किती कष्ट करता, तुमची नोंद आम्ही सर्व सगळ्यांनी बोलून काढली असते, म्हणजे तुमचं